बाजूला देऊ सुद्धा का कोण होता बाजूला फक्त तुम्ही आम्ही बोवा गेला तेका फानीक दोरी घालन का फुटा आणि ऑर्डर दाखय ऑर्डर दाखय पाया पडटा एवढा खाना झाडा घातला म्हटलं साडेपाच आधी तुम्ही पाया पडटा डॅमेज करून टेम्पल काढू शकता हे आता सांगता अरे दोरी बांधला आज माझे तुमचा आम्ही ऑर्डर एक्झिक्यूट करू नका म्हणून त्यांना बोलला ऑर्डर सांग आणि तुम्ही पोलिसांची पावर घेऊन बापका तू सांगता तुम्ही फक्त ओढून दोन डॅमेज करू शकता विच इज नॉट इन द ऑर्डर देऊळ मोडू शकतात अरे सर सगळे म्हाका सांग हांव सराकडे उलयता सर म्हाका सांग तुम्ही झाड कापपाचें परमिशन देवळाचे ना तेका झाडाक दोरी बांदून देवळाक जायना ऑर्डर Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.